नमस्कार मित्रांनो, जय शिवराय। आता आपल्या बरोबर आहे प्रथमेश आणि अभिजित यांच्यासोबत आपण केंजळगडला जाणार आहोत। रायरेश्वरच्या समोरूनच केंजळगडला जाण्याचा मार्ग आहे। इथून जवळपास किती किलोमीटरवर आहे? 4 तर 4 किलोमीटरवर आहे। आणि इथला भूमिपुत्र प्रथमेश बरोबर आपण सगळे काही माहिती किल्ल्याची घेणार आहोत। चला तर मग भेटूयात केंजळगडावरती। या बाजूला रायरेश्वरला जाण्यासाठी मार्ग आहे, तर त्या मार्गाच्या बरोबर समोरच आपल्या इकडे दिसतोय आता धुक्यांमध्ये हरवलाय केंजळगड। पण या केंजळगडला जाण्यासाठी आपल्याला या मार्गाने फिरून इकडे केंजळगडला जायचंय। मित्रांनो, आम्ही आता पोचलो आहोत केंजळगडाच्या पायथ्याला आणि आपल्या माग केळंजाई देवीचं मंदिर आहे। आता मंदिर बंद आहे त्यामुळे आपण जाऊ शकत नाहीये। आणि आपल्या माग दिसतो भव्य असा केंजळगड। चला तर मग मित्रांनो, आपण भटकंती चालू करूयात। इथे मित्रांनो, किल्ल्यावर जाण्यासाठीचा मार्ग आहे तो ह्या आपलं जे माग मंदिर आहे त्या मंदिराच्या समोरूनच एक मळलेली पायवाट दिसते। त्या पायवाटेने आपल्याला वर जायचंय। मित्रांनो, आपण किल्ल्यावर जाता आता या किल्ल्याची ऐतिहासिक माहिती व किल्ल्यावरील ठिकाणं पाहणार आहोत। पण त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारची नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका। चला तर मग जाऊयात पुढे। मित्रांनो, केंजळगडला जाताना थोडंसं वरती आल्यावरती एक वाट डावीकडे जाते आणि एक वाट उजवीकडे जाते। तर आपल्याला किल्ल्यावर जाण्यासाठी डाव्या बाजूच्या वाटेने जायचंय। मित्रांनो, केंजळगड किल्ल्याचा इतिहास सांगायचा झालं तर 12व्या शतकात भोजराजाने केंजळगडाची निर्मिती केली। सन 1648 मध्ये हा किल्ला आदिलशहाच्या अधिपत्याखाली आला। सन 1674 मध्ये शिवरायांचा मुक्काम चिपळूण शहरात पडला। वाई आणि आजूबाजूच्या परिसरातील सर्व किल्ले शिवरायांच्या ताब्यात आले होते। मात्र केंजळगड अजून त्यांच्या ताब्यात आला नव्हता, म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी केंजळगड घेण्यासाठी आपल्या मराठी फौजा पाठवल्या। 24 एप्रिल 1674 मध्ये केंजळगड मराठ्यांनी जिंकला। पुढे 1701 मध्ये हा किल्ला औरंगजेबाकडे गेला। मात्र एका वर्षाने पुन्हा एकदा हा किल्ला मराठ्यांनी ताब्यात घेतला। 26 मार्च 1818 साली ब्रिटिश अधिकारी जनरल प्लिट्झर याने या दुर्गाचा ताबा घेतला। तर मित्रांनो, डाव्या बाजूने आपण किल्ल्यावरती प्रवेश केल्यावरती तिथं आपल्याला एक पाण्याचं कुंड पाहायला भेटतं। मित्रांनो, पाण्याच्या कुंडाच्या डाव्या बाजूने आपण आल्यावरती इथे एक आपल्याला गुफा दिसते।
मित्रांनो, आपण जी आत्ता गुफा बघितली त्या गुफेच्या खालीच इथं भग्नावस्थेत असलेला प्रवेशद्वार आहे. गुहा पाहून झाल्यावरती थोडंसं पुढं आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी कातळ कोरीव पायऱ्या पाहायला भेटतात. ते आपण बघत असाल, अख्खाच्या अख्खा हा कातळ आहे तो कोरून इथे पायऱ्या कोरलेल्या आहेत. आपल्याला या तलावाच्या मागच्या बाजूने गड पाहण्यासाठी जावं लागतं. पुढं आपल्याला काय पाहायला प्रथमेश? तटबंदी आणि धान्याची आणि दारुगोळ्याची कोठार आहेत, तर ते आपण पाहत आहोत.
चुन्याच्या घाण्यापासून थोडंसं पुढं आल्यावरती आपल्याला इथं या ठिकाणी काही वाड्यांचे किंवा पडक्या वास्तूंचे अवशेष पाहायला भेटतात आणि ते पूर्णपणे आत्ता गवतात झाकल्यामुळे आपण व्यवस्थित बघू नाही शकत. आणि त्या वास्तूंच्या ज्या पडक्या अवशेष आहेत तिथून पुढे आल्यावरती आपल्याला या ठिकाणी ध्वजस्तंभ दिसतो. मित्रांनो, गडावरती मोठ्या प्रमाणामध्ये वृक्ष लागवड करण्यात आलेली आहे. आपण इथं मागे बघू शकता. तो इकडे बरेच काही वृक्ष लागवड या ठिकाणी केलेली. कोठार बघून पुढे आल्यानंतर ना पुन्हा एकदा अजून एक चुन्याचा घाणा आपल्याला पाहायला भेटतो. मित्रांनो, चुन्याचा घाणा पाहून आल्यावरती त्याच रस्त्याने पुढे आल्यावर आपल्याला मंदिराचे काही अवशेष पाहायला भेटतात. हे मंदिराचं आपल्याला या ठिकाणी आपण बघू शकता. पूर्णपणे एक अंदाज लागतो की इथं खूप मोठं मंदिर असलं असं, कारण की पाया वगैरे असा दिसतोय सगळा. किल्ल्याच्या माथ्यावरती आल्यावरती आपल्याला डाव्या बाजूनं फिरायला सुरुवात केल्यानंतर उजव्या बाजूनं पुन्हा एकदा रिटर्न यायचंय. पुन्हा आपण ह्या मार्गावरती आल्यानंतर आपल्याला गड उतार व्हावं लागणार आहे. संपूर्ण किल्ला भटकंती केल्यानंतर पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला चालू केलंय.
तर मित्रांनो आम्ही केंजळगडावरून आता पायथ्याला आलोय आणि आता इथून रायरेश्वराकडे प्रस्थान करणार आहे.